14 मिनिट की हार्बर लाइन मुंबई 5:39 मिनिटांनी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज प्लॅटफॉर्म क्रमांक आलेली लोकल 1:57 मिनिटांची हार्बर लाईन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी 12 वाजताची जुनी लोकल आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 1:57 मिनिटांची हार्बर लाईन फॉर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वाया हार्बर लाईन. एक 1:35 मिनिट की हार्बर लाइन